अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. या दोन ओळी कोणाच्या आहेत हे मी वेगळे सांगायला नको. बरोबर, बहिणाबाई. बहिणाबाई चौधरी यांचा जन्म 24 ऑगस्ट 1880 रोजी महाराष्ट्रात जळगावपासून 6 किलोमीटर अंतरावर असोदे येथे झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाई व वडिलांचे नाव उखाजी महाजन होते. त्यांना घमा, घना आणि गण नावाचे 3 भाऊ आणि अहिल्या, सीता, तुळस नावाच्या 3 बहिणी होत्या. बहिणाबाईंचा विवाह 13व्या वर्षी खंडेराव चौधरी यांचा मुलगा नथुजींशी झाला. त्यांना ओंकार, सोपानदेव नावाचे 2 पुत्र आणि काशी नावाची मुलगी होती. त्या निरक्षर होत्या, तथापि त्यांच्याकडे जिवंत काव्यरचनेची निसर्गदत्त प्रतिभा होती. त्यामुळे त्यांनी ज्या कविता गायच्या त्या कविता कोणी लिहून न ठेवल्यामुळे काळाच्या ओघात नष्ट झाल्या. काही रचना पुत्र सोपानदेव चौधरी यांनी आणि काही त्यांच्या मावस भावाने टिपून ठेवल्या. बहिणाबाई वयाच्या 71व्या वर्षी जळगावात 3 डिसेंबर 1951 रोजी मृत्यू झाला आणि काही कविता नष्टही झाल्या. त्या मराठी असल्यामुळे त्या लेवागण बोली भाषेत लिहिलेल्या आहेत. महाराष्ट्रातील कवी सोपानदेव चौधरी हे बहिणाबाईंचे पुत्र. बहिणाबाईंच्या मृत्यूनंतर बहिणाबाईंचे सुपुत्र कविवर्य सोपानदेव व त्यांचे मावस बंधू श्री पीतांबर चौधरी यांनी लिहून घेतलेले बहिणाबाईंची गाणी हस्तलिखित स्वरूपात होती. आपल्या आईच्या मृत्यूनंतर तिच्या चीजवस्तू पाहताना हे हस्तलिखित सोपानदेवांच्या हाती लागले. या कविता सोपानदेवांनी आचार्य अत्रे यांना दाखवल्या. अत्रे उद्गारले, अहो हे तर 52 कशी सोनं आहे. हे महाराष्ट्रापासून लपवून ठेवणं हा गुन्हा आहे. आणि अत्र्यांनी त्या कविता प्रकाशित करण्यात पुढाकार घेतला. अत्रे यांच्या विस्तृत प्रस्तावनेसह बहिणाबाईंची गाणी 1952 मध्ये प्रकाशित झाली आणि दुसरी आवृत्ती 1969 मध्ये झाली. आणि धरतीच्या आरशामध्ये सर्ग पाहणाऱ्या या कवित्रीचा महाराष्ट्रास परिचय झाला. या काव्यसंग्रहात बहिणाबाईंच्या फक्त 35 कविता आहेत, परंतु कवितत्वाची कोणतीच जाणीव मनात न ठेवता केवळ सहज धर्म म्हणून रचलेली त्यांची बरीचशी कविता वेळीच लेखननिविष्ट न झाल्याने त्यांच्या बरोबरच नाहीशी झालेली आहे. माझी सर्वात आवडती कविता म्हणजे एक सुगरण पक्ष्याचे उदाहरण देऊन बहिणाबाईंनी रचलेली ही कविता. ती म्हणजे, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देख पिल्लसाठी तिने झोका झाडाले टांगला. पण आज मी ही कविता ऐकवणार आहे ती म्हणजे कशाला काय म्हणू नये. बिना कपाशी न उले त्याले बोंडे म्हणू नये. हरे नामाईना बोले त्याला तोंड म्हणू नये. नाही वाया न हललं त्याने पान म्हणू नये. नाही एके हरिनाम त्याने कान म्हणू नये. पाटा येहेरे वाचुनी त्याले मया म्हणू नये. नाही देवाचं दर्शन त्याले डोळा म्हणू नये. निजवते भुक्या पोटी तिला रात म्हणू नये. अखंडला दानासाठी त्याला हात म्हणू नये. ज्याच्या मधी नाही पाणी त्याला हाय म्हणू नये. धावा ऐकून अडला त्याले पाय म्हणू नये. येहरीतून ये रीती तिला मोठ म्हणू नये. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नये. नाही वखळला काना तिला गाय म्हणू नये. जिले नाही फुटे पाना तिला माय म्हणू नये. अरे वाटाच्या दोरीने कधी साप म्हणू नये. अरे वाटाच्या दोरीले कधी साप म्हणू नये. एके पोटाच्या पोरीले त्याले बाप म्हणू नये. दुधावर आली बुरी तिला साय म्हणू नये. जिची माया गेली सरी तिला माय म्हणू नये. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नये. जन्मदात्याने भोवला त्याले लेक म्हणू नये. ज्याच्या मंदी नाही भाव त्याला भक्ती म्हणू नये. ज्याच्यामध्ये नाही चेव त्याला शक्ती म्हणू नये. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.